अनंत टी रिफ्रेश हमी। भाजप युवा नेते भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी कोकणवासियांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात। येणारी दिवाळी सुख समाधानाची जाओ अशी प्रार्थना त्यांनी केली आहे। नमस्कार। आज दीपावली धनत्रयोदशीच्या आणि उद्यापासून संपूर्ण जगामध्ये भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यात आणि कोकणात दीपावली सणाचा महोत्सव चालू होत असल्यामुळे संपूर्ण कोकणी जनता, महाराष्ट्रीयन जनता आणि संपूर्ण देशातील आमच्या युवकांसाठी आणि सगळ्या लोकांसाठी मी सर्वप्रथम दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणारी दीपावली ही सगळ्या जगाला चांगलं सुख समृद्धी द्यावी हीच मी परमेश्वराकडे आराधना करतो आणि दीपावलीच्या सर्वांना, सर्व आजच्या तरुण पिढीला मी लाख लाख शुभेच्छा देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।